students, welcome to Chate Group of Education. In previous video we have discussed the point betweenness. Now we will discuss the example based on it. Okay, now observe the example. Points x, y, z are collinear such that d of xy means distance between point x and y. D of xy is equals to 17. D of yz is equals to 8. Find d of xz. तीन डिस्टन्सेस पैकी दोन डिस्टन्सेस तुम्हाला दिलेले आहेत आणि रिमेनिंग एक डिस्टन्स आहे ते तुम्हाला फाइंड आउट करायचे. ओके, बट हियर x, y, z are collinear points, but the betweenness is not given. betweenness दिलेला नाहीये. ओके, त्यामुळे betweenness वरून आपल्याला काय करायचं आहे, तीन पॉसिबिलिटीज इथे कन्सिडर करणार आहोत आपण. ओके, सोल्युशन मध्ये बघा, फर्स्ट पॉसिबिलिटी इज लेट x dash y dash z means point y is in between x and z. Okay, if we draw the figure of this betweenness, then here x, y, z, y is in between x and z, and d of xy is equals to 17, d of yz is equals to 8. According to this betweenness, what we get here, d of xy plus d of yz is equals to d of xz. Okay, d of xy is equals to 17 plus d of yz is 8, which is equals to d of xz. 17 plus 8 is equals to 25. Therefore, d of xz is equals to 25. This is the first case. We take y in between x and z. Okay, now we will consider a second case. Let y dash x dash z means point x is in between y and z. Okay, if we draw a diagram, y, x, z, these are collinear points and x is in between y and z. Here xy is 70. D of xy is equals to 17. D of yz is equals to 8. Okay, if we observe the figure, what we get here, xy is equals to 17 and yz, which is equals to d of xy plus d of xz is equals to 8. Is it possible? Xy plus xz is equals to 8 and d of xy is equals to 17. फक्त xy जर डिस्टन्स कन्सिडर केलं तर ते 17 येते आणि xy प्लस xz केलं म्हणजे इन ऍडिशन काहीतरी आपण त्याच्यामध्ये ऍड करतोय तर डिस्टन्स कमी होईल का, विच इज नॉट पॉसिबल बिकॉज डिस्टन्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह. देयरफॉर दिस केस इज इम्पॉसिबल. ओके, नाउ we will consider the third case, that is z is in between x and y, that is x dash z dash y. If we draw a diagram, z is in between x and y. We have xy is equals to 17 and zy is equals to 8. Therefore, d of xz plus d of zy is equals to d of xy. If we substitute the values, d of xz plus zy is equals to 8, which is equals to d of xy, which is equals to 70. Okay, therefore the plus इकडे गेल्यावर काय होणार आहे, मायनस, means d of xz is equals to 17 minus 8, which is equals to 9. Therefore, d of xz is equals to 9. We consider three possibilities. इथे आपण दिलेल्या कोलिनियर पॉइंट्स वरून त्याच्या तीन पॉसिबिलिटीज कन्सिडर केलेल्या आहेत आणि त्याच्यावरून आपण तीन केसेस मध्ये d of xz इथे फाइंड आउट केले. त्याच्यातली एक केस आपल्याला इम्पॉसिबल मिळाली, एका केस मध्ये आपल्याला डिस्टन्स मिळाला 25 आणि दुसऱ्या केस मध्ये मिळालं 9. ओके, अशा या
एक्झाम्पल सारखं सेम एक्झाम्पल बट डिफरंट व्हॅल्यूज साठी विचारलं जाऊ शकतो. दिस एक्झाम्पल इज बेस्ड ऑन बिटवीननेस. नाव we will going to discuss our next question. The question is find the distances with the help of number line given below. ओके, आपल्याला एक नंबर लाईन दिलेली आहे आणि त्याच्या खाली डिस्टन्सेस दिले जे की आपल्याला फाइंड आउट करायचे. ओके, ही नंबर लाईन ऑब्झर्व करा. 0 घेतलाय मिडलला, राईट हँड साइडला पॉझिटिव्ह नंबर्स, लेफ्टला निगेटिव्ह, इकडं ओ ए बी सी डी ई आणि इकडं एच जे के पी क्यू हे अल्फाबेट्स दिलेले. ओके, दिस इज द नंबर लाईन. फर्स्ट क्वेश्चन बघा काय दिलाय. फर्स्ट डी ऑफ बी कॉमा ई. वी विल सॉल्व द फर्स्ट क्वेश्चन. ओके, आपल्याला काय करायचंय, बी आणि ई या पॉइंट मधला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचे. तर आपल्याला माहिती आहे डिस्टन्स जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर फर्स्ट ऑफ ऑल काय नोंद पाहिजे, आपल्याला त्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स नोंद पाहिजे. ओके, देअरफॉर पहिल्यांदा आपण कोऑर्डिनेट्स लिहूया. coordinates of points, which points B and E are. the B चा कोऑर्डिनेट, B या अल्फाबेटने कुठला नंबर डिनोट केलाय 2, म्हणजे 2 हा काय झाला, पॉइंट B चा कोऑर्डिनेट झाला. ओके, आणि पॉइंट E चा कोऑर्डिनेट काय 5. मग B आणि E चा कोऑर्डिनेट काय येणार 2,5 रिस्पेक्टिव्हली. ओके, are 2 and 5 respectively. ओके, नेक्स्ट काय कॅल्क्युलेट करायचं आपल्याला, डी ऑफ बी कॉमा ई. काय येणार इथं, देअरफॉर आता याच्यातला लार्जर कोऑर्डिनेट कुठला 5 इज लार्जर दॅन 2. देअरफॉर आता डिस्टन्स कॅल्क्युलेट करताना काय आपण करतो, लार्जर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट सबट्रॅक्ट करतो. ओके, देअरफॉर डी ऑफ काय येणार, बी कॉमा ई इज इक्वल्स टू काय येणार, मग लार्जर कोऑर्डिनेट इज 5 minus 2 which is equals to 3. ओके, समजलं. आपण काय केलं, बी ई मधलं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचंय तेव्हा बी आणि ई ह्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स लिहिले. पहिल्यांदा ते कोऑर्डिनेट्स कम्पेअर केले, लार्जर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट मायनस केले. सिंपल. ओके, नाव वी विल मूव टुवर्ड्स फॉर अ सेकंड एक्झाम्पल. इथं काय करायचंय, डी ऑफ जे कॉमा ए. मग आता त्याच्यासाठी पण सेम करावं लागेल आपल्याला. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स जे अँड ए. जे अँड ए चे कोऑर्डिनेट्स काय आहेत बघूयात आपण. ओके, चल पॉइंट जे कुठल्या नंबरने डिनोट झाला, -2 मीन्स कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स जे अँड ए. जे चा कोऑर्डिनेट -2 अँड ए चा कोऑर्डिनेट काय 1 रिस्पेक्टिव्हली. ओके, आउट ऑफ विच लार्जर कोऑर्डिनेट कुठला आहे, देअरफॉर 1 इज ग्रेटर दॅन -2. प्लस मायनस आहे, पॉझिटिव्ह नंबर हा काय ना ऑलवेज ग्रेटर दॅन निगेटिव्ह. ओके, देअरफॉर डी ऑफ जे कॉमा ए इज इक्वल्स टू काय ना 1 minus -2 which is equals to 1 plus 2 which is equals to 3. Okay, distance between point J and A which is equals to 3. आणि थर्ड बघूयात आपण, डिस्टन्स बिटवीन पॉइंट P and C. ओके, थर्ड कोऑर्डिनेट ऑफ, आता इथं कुठले घ्यावे लागतील सांगा, पॉइंट P and C. पॉइंट P आणि C घ्यायला लागेल आपल्याला. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स P and C. तर P चे कोऑर्डिनेट काय आहेत -4 आणि C चा कोऑर्डिनेट काय 3. ओके, आर -4 and 3 रिस्पेक्टिव्हली. आता यातला लार्जर कोणता येईल सांगा, इथं पण एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. देअरफॉर वी हॅव विच इज द लार्जर कोऑर्डिनेट हियर, 3 is greater than -4. Therefore, काणार d of PC is equals to d of PC. Larger कुठला आहे 3 minus -4 which is equals to 3 plus 4 which is equals to 7. Okay, समजलं.
टास्क सेम करायचं आहे. तुम्हाला 4 डिस्टन्सेस इथे दिलेत बघा फाइंड आउट करण्यासाठी. फर्स्ट डी ऑफ जे कॉमा एच, डी ऑफ क्यू कॉमा ई, डी ऑफ डी कॉमा के अँड डी ऑफ ओ कॉमा पी. ह्या चारही क्वेश्चन साठी सेम हीच नंबर लाईन तुम्ही तिथे यूज करायची. तर जे एच चा जर असेल तर दोन्हीचे कोऑर्डिनेट्स लिहायचे. ते कोऑर्डिनेट्स तुम्ही कम्पेअर करायचे. लार्जर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट मायनस करायचे. ओके. ऑब्झर्व नेक्स्ट क्वेश्चन बघा. इफ द कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट ए इज एक्स अँड दॅट ऑफ बी इज वाय, फाइंड डी ऑफ ए कॉमा बी. ओके. आता सेम त्याच टाइपचा क्वेश्चन आहे. आपल्याला डिस्टन्स फाइंड आउट करायचं कुठल्या पॉइंट मधला ए आणि बी. पण डिफरन्स इज तिथं काय दिली होती आपल्याला नंबर लाईन दिली होती. इथं डायरेक्ट ए आणि बी चे कोऑर्डिनेट फिक्स दिलेत. ए चा कोऑर्डिनेट दिलाय एक्स, बी साठी कोऑर्डिनेट दिलाय वाय. ओके. आणि आपल्याला काय करायचंय डिस्टन्स बिटवीन पॉइंट ए अँड बी फाइंड आउट करायचंय. ओके. सेम पॅटर्न आपण इथं पण यूज करतोय. कोऑर्डिनेट दिलेले आहेत, कोऑर्डिनेट कम्पेअर करायचे आणि डिस्टन्स फाइंड आउट करायचे. ओके. फर्स्ट बघा आपल्याला काय दिलंय. फॉर फर्स्ट x is equals to 1 and y is equals to 7. x is equals to 1, y is equals to 7. म्हणजे 1 हा कशाचा कोऑर्डिनेट झाला पॉइंट ए चा, 7 हा कशाचा कोऑर्डिनेट झाला पॉइंट बी चा. ओके. आता याच्यातला लार्जर कुठला आहे. 7 is greater than 1. Therefore फिक्स डिस्टन्स आहे कशातलं डी ऑफ ए कॉमा बी इज इक्वल्स टू काय येणार 7 minus 1 which is equals to 6. ओके. नेक्स्ट बघा आता याच्यामध्ये फक्त x आणि y चे व्हॅल्यूज डिफरंट दिलेले आहेत, बाकी सेम आहे. ओके. सेकंड मध्ये बघा काय दिलंय x is equals to 6 and y is equals to -2. ओके. मतलब मेन जे काय तुम्हाला जमलं पाहिजे बेसिक नॉलेज काय पाहिजे तुम्हाला दिलेले नंबर्स तुम्हाला कम्पेअर करता आले पाहिजेत आणि ऍडिशन सबट्रॅक्शन कशाची पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, निगेटिव्ह निगेटिव्ह, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असे नंबर्स जर असतील तर त्याचे ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन हे तुम्हाला करता आलं पाहिजे. हे बेसिक याच्यासाठी गरजेचं आहे. ओके. तर याच्यामधला आता लार्जर कुठला आहे 6 इज ग्रेटर दॅन -2. देअरफॉर डी ऑफ ए कॉमा बी इज इक्वल्स टू larger coordinate minus smaller coordinate 6 minus -2 which is equals to 6 plus 2 which is equals to 8. Okay. नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय दिलंय आपल्याला x is equals to -3 and y is equals to 7. आता याच्यामधला लार्जर कुठला नंबर आहे 7 is greater or larger than -3. Therefore d of a comma b is equals to काय येणार इथं मग 7 minus -3 which is equals to 7 minus minus काय झालं +3 which is equals to 10. ओके. हे क्वेश्चन आता इथं आपण सॉल्व्ह केली. तर डेली टास्क साठी तुम्हाला मी इथं काही एक्झाम्पल देते. सेम क्वेश्चन x हा कोऑर्डिनेट कशाचा असेल पॉइंट ए चा आणि y हा कोऑर्डिनेट असेल पॉइंट बी चा. ओके. आता त्याच्या होमवर्क साठी घ्या. हे 3 क्वेश्चन्स बघितले. 4 घ्या. सपोज x इज इक्वल्स टू -2, y इज इक्वल्स टू -6. ओके. नेक्स्ट घ्या 5th x इज इक्वल्स टू 1 और 11 करूयात and y is equals to -6. नेक्स्ट घ्या x is equals to -8, y is equals to 2. आणि नेक्स्ट लास्ट वन x is equals to 4, y is equals to 12. Okay, these questions are for your daily task. Now we will discuss our next question. Read the question. From the information given below, find which of the point is between the other two. If the points are not collinear, state so. Okay. आपल्याला गिवन इन्फॉर्मेशन म्हणजे काय दिले
इथं 3 डिस्टन्सेस दिलेत, त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय, विच पॉइंट बिटवीननेस जो आपण बघितला होता त्यातला कुठला पॉइंट अदर 2 पॉइंट्सच्या इन बिटवीन आहे ते आपल्याला चेक करायचंय. ओके. आणि जर पॉइंट्स कोलिनियर नसतील, आता पॉइंट बिटवीननेस कधी येईल, जर पॉइंट्स कोलिनियर असतील तर, आणि नसतील तर आपल्याला तसं स्टेट करायचंय. ओके. त्यातलं फर्स्ट एक्झाम्पल बघा, डी ऑफ पी आर इज इक्वल्स टू 7, डी ऑफ पी क्यू इज इक्वल्स टू 10, डी ऑफ क्यू आर इज इक्वल्स टू 3. ओके. आता बिटवीननेस चेक करण्यासाठी आपण काय करतोय बघा, आता यातलं जे लार्जेस्ट डिस्टन्स आहे हे रिमेनिंग 2 डिस्टन्सेसची सम येते का ते आपल्याला चेक करायचंय. ओके. आता यातलं लार्जेस्ट डिस्टन्स कुठलं आहे, इथं सोल्युशन मध्ये बघा, डी ऑफ पी क्यू इज इक्वल्स टू 10. ओके. हे झालं लार्जेस्ट डिस्टन्स. रिमेनिंग 2 डिस्टन्सेसची सम करायची, मीन्स आता इथं कुठलं राहिले रिमेनिंग डिस्टन्सेस, डी ऑफ पी आर प्लस डी ऑफ क्यू आर इज इक्वल्स टू, आता डी ऑफ पी आर किती आहे इथं आपल्याला 7 प्लस डी ऑफ क्यू आर इज इक्वल्स टू 3 विच इज इक्वल्स टू 7 प्लस 3 10 विच इज इक्वल्स टू, आता डी ऑफ पी क्यू ची व्हॅल्यू किती आहे आपल्याला 10, 10 ला काय लिहू शकतो आपण, डी ऑफ पी क्यू. ओके. विच इज इक्वल्स टू डी ऑफ पी क्यू. मीन्स आपल्याला काय मिळाले तर, दॅट इज डी ऑफ पी आर प्लस डी ऑफ क्यू आर इज इक्वल्स टू डी ऑफ पी क्यू. मीन्स कुठला पॉइंट येईल सांगा इन बिटवीन. आता इथं 2 याच्यामध्ये ऑब्झर्व करायचे, सिंपल आहे. कसं ओळखायचं बघा, इथं कुठला आला पॉइंट आर, सेम तोच पॉइंट इथं कुठला कॉमन आला आर, म्हणजे कुठला पॉइंट इन बिटवीन येणार आहे आर, कशाच्या मध्ये येईल, पी आणि क्यूच्या मध्ये. ओके. ह्याच्यावरून आपल्याला काय समजलं, पॉइंट आर इज इन बिटवीन पी अँड क्यू. ओके. सोल्युशन मध्ये काय येईल, देअरफॉर पॉइंट आर इज बिटवीन, कुठल्या पॉइंट्सच्या इन बिटवीन येणार आहे, पॉइंट आर इज इन बिटवीन पी अँड क्यू, इज बिटवीन पॉइंट पी अँड क्यू. समजलं का, इथं काय केलंय आपण, 3 डिस्टन्सेस दिलेले असतात, लार्जेस्ट डिस्टन्स ऍज इट इज लिहायचं, रिमेनिंग 2 डिस्टन्सेसची सम, तर लार्जेस्ट डिस्टन्स एवढी आली तर पॉइंट्स काय येतात, कोलिनियर येतात. आणि त्यातला बिटवीनचा पॉइंट कसा ओळखायचा, आता इथं पी आर आणि क्यू आर याच्यातला कॉमन कुठला आलाय, पॉइंट आर, मग आर हा कशाच्या इन बिटवीन असणार आहे, पी अँड क्यू, आणि आपण इथं बिटवीननेस लिहिला. ओके. नाव याच्यामधलंच नेक्स्ट आपण बघूया, हे झालं कोलिनियर येत होतं त्याचं एक्झाम्पल. आता नॉन कोलिनियर जर येत असतील तर त्यासाठी काय करायचं, किंवा त्या टाईपचं एखादं एक्झाम्पल आपण बघूया. सपोज डी ऑफ आर एस इज इक्वल्स टू 8, डी ऑफ एस टी इज इक्वल्स टू 6 and d of rt is equals to 4. Now we will discuss this example. बघा, त्यातलं लार्जेस्ट डिस्टन्स कुठलं आहे, 8, डी ऑफ आर एस इज इक्वल्स टू 8, ते पहिल्यांदा इथे लिहून घेऊयात, डी ऑफ आर एस इज इक्वल्स टू 8. तर रिमेनिंग 2 डिस्टन्सेसची सम करतोय आपण, मग इथं काय येणार, डी ऑफ एस टी प्लस डी ऑफ आर टी विच इज इक्वल्स टू डी ऑफ एस टी, किती डिस्टन्स आहे 6, आणि डी ऑफ आर टी किती डिस्टन्स आहे 4, 6 प्लस 4 विच इज इक्वल्स टू 10. मग ते डी ऑफ आर एस चं डिस्टन्स किती 8 आणि 10 हे काय इक्वल आहेत का, नाही आहेत, विच इज नॉट इक्वल्स टू 8, मीन्स विच इज नॉट इक्वल टू, कशाला इक्वल नाही आलं ते, डी ऑफ आर एस ला, विच इज नॉट इक्वल टू डी ऑफ आर एस. दॅट इज काय मिळालं मग आपल्याला, डी ऑफ एस टी प्लस डी ऑफ आर टी इज नॉट इक्वल्स टू डी ऑफ आर एस. ओके. म्हणजे हे पॉइंट्स काय येणार नाही आहेत आपल्याला, कोलिनियर येणार नाहीयेत. समजलं, दॅट इज म्हणजेच काय मिळालं आपल्याला, देअरफॉर
पॉइंट्स, कुठले कुठले पॉइंट्स आहेत, STR किंवा RST आर नॉट कोलिनियर. कळलं? तर बिटवीननेस कधी येऊ शकतो जर पॉइंट्स कोलिनियर असतील तर. इथं आपल्याला कोलिनियरिटीच मिळत नाहीये, त्यामुळे बिटवीननेसचा विषय येत नाही. समजलं? नाव आय विल गिव्ह यू सम एक्झाम्पल बेस्ड ऑन सेम क्वेश्चन फॉर डेली टास्क. तुमच्या डेली टास्क साठी याच्यावरती काही क्वेश्चन्स मी देते तुम्हाला. तुम्ही नोट डाऊन करून घ्या नोटबुक मध्ये. डी ऑफ A, B is equals to 16. D of C, A is equals to 9. D of B, C is equals to 7. Next question is D of D, E is equals to 5. D of E, F is equals to 8 and D of D, F is equals to 6. आता या टाइपचा हा जो क्वेश्चन आहे हा 3 मार्क्स साठी विचारला जाऊ शकतो. ओके, लेट्स डिस्कस आवर नेक्स्ट क्वेश्चन. फर्स्ट रीड द क्वेश्चन, स्केच प्रॉपर फिगर अँड राईट आन्सर्स. ओके, आता इथं आपल्याला बिटवीननेस दिलेला आहे, लेंथ म्हणजे डिस्टन्सेस दिलेले आहेत, त्याच्यावरून फिगर ड्रॉ करायचे आणि विचारलेल्या क्वेश्चनचा आन्सर द्यायचा. ओके, फर्स्ट बघा, इफ A dash B dash C means A, B, C are collinear and point B is in between A and C. Okay, and L of A, C, L means distance, जे आपण D ने जे डिनोट करतो ते म्हणजे L ने डिनोट केलं इथं. ओके, D of A, C is equals to 11. L of B, C is equals to 6.5. Then length of A, B आपल्याला फाइंड आउट करायचे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, दिलेल्या इन्फॉर्मेशन वरून फिगर ड्रॉ करायचे. ओके, आता बघा इथं काय दिलंय, A, B, C हे 3 पॉइंट्स कसले दिले, कोलिनियर पॉइंट्स दिले. ओके, म्हणजे काय येणार, A, B, C. आता इथं तुम्ही हे जे मेजरमेंट दिलेत, AC 11, BC 6.5 हे सेंटीमीटर मध्ये वगैरे घेण्याची गरज नाहीये, कारण त्याला तिथं स्पेसिफिक युनिट मेन्शन केलंय का, नाही केलेलं. फक्त हे कशासाठी दिलंय तुम्हाला, बिटवीननेस एक समजला पाहिजे आणि त्या दिलेल्या क्वेश्चनचं तुम्हाला आन्सर देता आलं पाहिजे, यासाठी क्वेश्चन दिलेला आहे. ओके, त्यामुळं युनिट तिथं मेन्शन न केल्यामुळं हे जे डिस्टन्स आहे हे तुम्हाला सेंटीमीटर मीटर हे कशामध्ये घ्यायचं नाही. समजलं? त्याच्यातलं फक्त काय करायचं, तुम्हाला डिस्टन्सेस मेन्शन करता आले पाहिजे. लाईक L of A, C means D of A, C हे किती दिलंय, 11. म्हणजे आता इथून ते इथपर्यंतचं डिस्टन्स हे किती दिलंय तुम्हाला, 11. इथं तुम्ही मेन्शन करायचं 11. ओके, नेक्स्ट काय म्हटलंय, L of B, C किती दिलंय, 6.5. म्हणजे इथलं जे डिस्टन्स आहे हे किती दिलंय, 6.5. हे झालं स्केच फ्रॉम गिव्हन इन्फॉर्मेशन. आणि प्लस तुम्हाला काय कॅल्क्युलेट करायचंय, L of B, A, B as बिटवीननेस कुठला दिलाय, as A dash B dash C. असं जर बिटवीननेस असेल तर आपल्याला माहिती काय येणार, L of AB plus L of BC is equals to AB plus BC is equals to काय येणार आहे, AC. ओके, L of AC out of which distances are known to us, L of AB हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ऍज इट इज लिहूयात, L of A, B प्लस BC हे डिस्टन्स किती आहे, 6.5 विच इज इक्वल टू L of AC किती दिले, 11. Therefore L of A, B हे प्लस 6.5 आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, मायनस 6.5. Therefore L of A, B is equals to 11 minus 6.5 which is equals to काय येणार आहे, 4.5. means
डिस्टन्स बिटवीन पॉइंट ए अँड बी किती मिळालं 4.5. समजलं का काय केलंय. आता अशा टाईपचा क्वेश्चन सेम विचारला तर 3 मार्क्स साठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही प्रॉपर त्याचा स्केच ड्रॉ करायचा आहे आणि त्याच्यावरून दिलेला क्वेश्चन म्हणजे दिलेली लेंथ फाइंड आउट करायची. ओके, नाउ वी विल डिस्कस द सेम टाइप ऑफ क्वेश्चन. ओके, अजून एक सेम टाइपचा क्वेश्चन आपण इथे डिस्कस करूया, ज्याची की काय करायची आपल्याला डायग्राम ड्रॉ करायचे आणि दिलेल्या क्वेश्चनचा आपल्याला आन्सर फाइंड आउट करायचंय. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. काय दिले बघा, इफ एक्स डॅश वाय डॅश झेड, एक्स डॅश वाय डॅश झेड means point y is in between x and z and length of xz is equals to 3√7 comma L of xy is equals to √7, then L of yz आपल्याला फाइंड आउट करायची. then L of yz. ओके, सेम क्वेश्चन आहे. आपल्याला पहिल्यांदा प्रॉपर स्केच ड्रॉ करायचं त्याचं आणि देन डिस्टन्स फाइंड आउट करायचंय. ओके, आता इथं काय दिलंय बघा, पॉइंट y इज इन बिटवीन x अँड z. x y z हे तिन्ही पॉइंट्स कोलिनियर आहेत. x y अँड z त्यातला डिस्टन्स कुठलं दिलंय x z हे किती दिलंय तुम्हाला 3√7. ओके, इथं मेन्शन करूयात xz हे डिस्टन्स किती आहे 3√7. नेक्स्ट कुठलं xy हे डिस्टन्स किती दिलंय √7, ते इथं मेन्शन करूयात √7. आणि आपल्याला फाइंड आउट काय करायचंय, yz हे डिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करायचंय. ओके, ऍज x डॅश y डॅश z काय मिळेल आपल्याला, L of xy प्लस L of yz is equals to L of xz. ओके, अकॉर्डिंग टू दिस बिटवीननेस. चल, त्यातलं लेंथ ऑफ xy, xy ची लेंथ किती दिली आपल्याला √7 प्लस L of yz हे आपल्याला फाइंड आउट करायचंय. तर ऍज इट इज लिहूयात L of yz which is equals to L of xz. xz किती आहे 3√7. दिलेल्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यात. therefore L of yz is equals to 3√7 minus √7. ओके, 3√7 minus √7. तर √7 चा इथं कोएफिशियंट किती आहे 1. तर √7 सेम आहे, सबट्रॅक्शन होऊ शकतं. 3 minus 1 हे काय आलं 2 आणि हा √7 ऍज इट इज. त्यामुळे आन्सर काय येणार आहे 2√7. समजलं. त्याचे 3 मार्क्सचे क्वेश्चन आहेत हे. पहिल्यांदा स्केच ड्रॉ करायचे, डायग्राम ड्रॉ करायचे त्याची आणि दिलेल्या बिटवीननेस वरून विचारलेल्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, आता याच्यावरचा एक डेली टास्क साठी एक क्वेश्चन मी तुम्हाला देणार आहे, तो नोट डाऊन करून घ्या. आता सेम टाइपनी सॉल्व करायचं आहे. पहिल्यांदा फिगर ड्रॉ करायची तुम्ही त्याची आणि देन दिलेल्या क्वेश्चनचा आन्सर फाइंड आउट करायचं. ओके, क्वेश्चन लिहून घ्या. इफ r dash s dash t means s is in between r and t and L of st is equals to 3.7, L of rs 2.5, find L of rt, then L of rt. Note down this question and solve in similar manner. Same manner मध्ये तो क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचा आहे. Next question is which figure is formed by 3 non-collinear points? Okay, 3 पॉइंट्स जर नॉन कोलिनियर असतील तर त्याच्यापासून कुठली फिगर फॉर्म होईल हे आपल्याला बघायचं. सिंपल क्वेश्चन आहे. 1 किंवा 2 मार्क्स साठी क्वेश्चन हा विचारला जातो. ओके,
आता 2 पॉइंट्स कुठेही घेतले तर ते काय येतात ऑब्व्हियसली कोलिनियर. ओके, आता हे 2 पॉइंट्स मी जर जॉईन केले एक सेगमेंट आपल्याला मिळेल. पण 3 पॉइंट्स नॉन कोलिनियर. पॉइंट जर इथं कुठं तर मी घेतला तर तिन्ही पॉइंट्स काय होऊन जातील कोलिनियर. आपल्याला कसले पाहिजेत नॉन कोलिनियर पॉइंट्स. ओके, म्हणजे आयदर मी इकडे पॉइंट घेतला कुठेतरी तर हे 3 पॉइंट सपोज करूयात आता ए बी सी हे तिन्ही पॉइंट्स काय झाले नॉन कोलिनियर पॉइंट्स. ओके, आता या 3 पॉइंट्स पासून कुठली फिगर फॉर्म होते ते आपल्याला बघायचे. तर इफ आय ड्रॉ सेगमेंट AC आणि सेगमेंट BC कुठली फिगर मिळाली आपल्याला ट्रायंगल. त्यामुळे आन्सर काय येणार आहे विच फिगर इज फॉर्मड ट्रायंगल इज फॉर्मड. ओके, आन्सर लिहिताना एक डायग्राम ट्रायंगलची आणि आन्सर अशा फॉर्म मध्ये लिहायचंय. 2 मार्क्स साठी क्वेश्चन विचारतात, MCQ मध्ये आलं तर 1 मार्क्स साठी विचारतात. ओके, आज आपण काय काय बघितलं. जर नंबर लाईन दिलेली असेल विथ कोऑर्डिनेट्स तर त्याच्यातले डिस्टन्सेस कसे फाइंड आउट करायचे ते बघितलं. प्लस जर डिस्टन्स फाइंड आउट करायचे असतील नंबर लाईन न देता फक्त कोऑर्डिनेट्स दिलेले असतील तर त्याच्यातलं डिस्टन्स कसं फाइंड आउट करायचं ते बघितलं. 3 डिस्टन्सेस दिले असतील तर गिवन 3 पॉइंट्स हे कोलिनियर आहेत का. कोलिनियर असतील तर त्याचा बिटवीननेस, नसतील तर तसं स्टेट करायचे. त्या टाइपचे एक्झाम्पल्स बघितले. ओके, प्लस आता हे एक ऍडिशनल बघितलं विच फिगर इज फॉर्मड बाय 3 नॉन कोलिनियर पॉइंट्स. प्लस बिटवीननेस मध्ये त्या 3 पॉसिबिलिटीज आपण कन्सिडर केल्या होत्या. ओके, तशी 3 पॉसिबिलिटीज कन्सिडर करून त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल म्हणजे 2 डिस्टन्स दिले असतील आणि तिसरं डिस्टन्स फाइंड आउट करायचं आहे बाय कन्सिडरिंग ऑल 3 पॉसिबिलिटीज. ओके, आणि अजून कुठले एक्झाम्पल बघितले दिलेल्या इन्फॉर्मेशन वरून स्केच ड्रॉ करायचे, तिसरं डिस्टन्स तुम्हाला फाइंड आउट करायचे. अशा टाइपचे क्वेश्चन्स आपण आज पाहिलेले आहेत. दिलेला डेली टास्क तुम्ही आठवणीने पूर्ण कराल ही अपेक्षा. थँक्यू.